ही मोठी होऊन राकेश शर्मा सारखीच होणार आहे, मी डिक्लेअर केलं. त्यांना मी टेलिस्कोपमधून चंद्र तर दाखवलाच, पण त्याचबरोबर ग्रहण कसं होतं, ते का होतं हे सुद्धा समजावून सांगितलं. भारतामध्ये कुठेही खगोलशास्त्राचा अभ्यास बॅचलर्स लेव्हलला करता येत नाही. मला मात्र खगोलशास्त्राचा म्हणजे ॲस्ट्रॉनॉमीचाच अभ्यास करायचा होता. ॲस्ट्रॉन SHK ट्रस्ट या नावाची संस्था मी स्थापन केली. 18व्या वर्षी या संस्थेची मी CEO झाले आणि त्याच्यामार्फत ॲस्ट्रॉनॉमीचा प्रचार करायला मी सुरुवात केली. ॲस्ट्रॉनॉमीचा पार्ट टाईम अभ्यास करणारी ॲस्ट्रॉनॉमर आणि फुल टाईम प्रचार करणारी एंटरप्रेन्युअर अशी मी ॲस्ट्रोप्रेन्युअर बनले. अनुलोम गती नौस्थः पश्चात्य चलम विलोमगम यद्वत् अचलानि भानी तद्वत् समपश्चिमगनी लंकाया. सुमारे 2000 वर्षांपूर्वी आर्यभट्टांनी गोलपदामध्ये लिहिलेला हा श्लोक. या श्लोकात असं सांगितलंय की जर का तुम्ही नौकेमध्ये बसून प्रवास करत असाल तर तुम्हाला आसपासची बेटं जशी हलताना दिसतील, जी मुळात स्थिर आहेत, त्याचप्रमाणे तुम्हाला आकाशातले तारेसुद्धा हलताना दिसतात. म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरतीये म्हणून हे आकाशातले तारे हलतायत असं आर्यभट्ट या श्लोकात म्हणतोय. आज जरी आपल्याला हा कॉमन सेन्स वाटत असला ना, तरी हे फॅक्ट मान्य करायला त्यानंतर अनेक वर्ष लागली. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरतीये हे आपल्याला कधी समजलं माहिती आहे? फक्त 300 वर्षांपूर्वी, जेव्हा शिवाजी महाराज स्वराज्याचा पाया रचत होते तेव्हा. लहानपणच्या गोष्टींमधून जसे मला शिवाजी महाराज भेटले, तसेच ज्ञानेश्वरांसारखे संत आणि ॲरिस्टॉटलसारखे विचारवंतसुद्धा भेटले. हे मग माझे हिरो होते. कधी मी हातात लाट न घेऊन खिंड लढवायचे, तर कधी तासनतास ध्यान करत बसायचे. अंतराळात जाऊन आपल्या भारत देशाला बघून सारे जहाँ से अच्छा म्हणणारा हिरो मात्र माझा फेवरेट होता. मीही मोठी होऊन राकेश शर्मा सारखीच होणार आहे, मी डिक्लेअर केलं. त्यानंतर माझा ॲस्ट्रॉनॉमीतला इंटरेस्ट हळूहळू वाढत गेला. मी त्याचबद्दल विचार करायचे, त्याचबद्दल बोलायचे. ही मुलगी असंच काहीतरी ॲस्ट्रॉनॉमीबद्दल आणि ब्लॅक होलबद्दल बडबड करत बसते असं म्हणून शाळेतल्या मित्रमैत्रिणींनी माझ्याबरोबर डबा खाणंही बंद केलं आणि खेळणंही बंद केलं. मी मग वाचनालयामध्येच पडीक असायचे. शाळेच्या वाचनालयात मला एक खजिना हाती लागला. तो म्हणजे डॉक्टर जयंत नारळीकर आणि जुल्स व्हर्न यांची विज्ञान कथांची पुस्तकं. डॉक्टर जयंत नारळीकरांचं अभयारण्य हे पुस्तक माझं सगळ्यात लाडकं. आणि गंमत म्हणजे त्याच पुस्तकावरती आधारित एका नाटकात काम करण्याची सुद्धा मला संधी मिळाली. एक्सप्लोर आणि एक्सपिरियन्स करण्यावरती नेहमीच माझ्या आईबाबांनी भर दिला आणि त्यामुळे हे असं नाटकात काम करणं असू देत किंवा वॉल पेंटिंग करणं असू देत किंवा अगदी हॉर्स रायडिंग करणं असू देत, अशा सगळ्या गोष्टी मी करू शकले. माझं साहित्यप्रेमी मन मात्र मला कुसुमाग्रजांच्या पृथ्वीचे प्रेमगीत या कवितेमधल्या ओळी आठवून देत होतं. अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन मला ज्ञात मी एक धुली कण. मी खगोलशास्त्राचे अनेक कार्यक्रम स्टुडंट म्हणून अटेंड केले. आकाशदर्शनाच्या अनेक कार्यक्रमांना गेल्यानंतर आकाशातल्या राशी नक्षत्रांचे आकार कसे ओळखायचे, ग्रहगोलांची निरीक्षणं कशी करायची आणि टेलिस्कोप कसा हँडल करायचा हे थोडंफार मला यायला लागलं होतं. त्यामुळे बराचसा रिसर्च आणि थोडासा हट्ट केल्यानंतर आईवडिलांनी माझ्या 16व्या वाढदिवसाला मला टेलिस्कोप गिफ्ट केला. हा होता 6 इंच न्यूटॉनियन रिफ्लेक्टर टेलिस्कोप. मी मात्र याचं सोपं आणि साजेसं नाव ठेवलं, ब्लॅक ब्युटी. ब्लॅक ब्युटी आणि मी रात्र रात्र आकाशाचं निरीक्षण करत बसायचो. ब्लॅक ब्युटी घरी आल्यानंतर साधारण महिनाभरातच खग्रास चंद्रग्रहण असणार होतं. यासाठी म्हणून मी माझ्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना बोलवलं. माझ्या सोसायटीमध्ये मी हँडमेड पोस्टरसुद्धा करून लावली आणि साधारण 100 लोकांनी माझ्या घराच्या गच्चीवरती गर्दी केली ग्रहण बघायला. त्यांना मी टेलिस्कोपमधून चंद्र तर दाखवलाच,
पण त्याचबरोबर ग्रहण कसं होतं, ते का होतं हे सुद्धा समजावून सांगितलं. त्या दिवशी माझ्या असं लक्षात आलं की मला नुसती खगोलशास्त्राची माहिती करून घ्यायला आवडती असं नाही आहे, तर ते सांगायला सुद्धा आवडतं. मग मी ठरवलं की हेच माझं क्षेत्र. डॉक्टर, इंजिनियर, मॅनेजर यांच्या रेसमध्ये मी जर का पडले तर जिंकेन का नाही माहिती नाही. कोई बात नहीं, दिल और दुनिया के बीच अपनी रेस खुद चूज करेंगे. अपनी ही तो कहानी है. मित्रांनो, हे वाक्य इम्तियाज अलीच्या एका पिक्चरमधलं तमाशामधल्या वेदचं वाक्य आहे. आणि तो जे सांगत होता ते खरंच आहे ना. माझ्या गोष्टीची मीच तर हिरो आहे. मग मी कोणासारखी कशी होईन? मला कोणाला काय सिद्ध करायचं आहे की काय दाखवून द्यायचं आहे? शेवटी आपण सगळेच एखाद्या एलियन मुंगीच्या पायाच्या धुळीच्या कणा एवढे असू कदाचित. कळतंय ना? एलियन मुंगीच्या पायाच्या धुळीच्या कणा एवढे. माझी तर मग पुढची तयारी चालू झाली. खगोलशास्त्राचा अभ्यास कसा करायचा, कुठे करायचा हे सगळं शोधण्यामध्ये 12वी नंतर मी 1 वर्ष गॅप घेतली. भारतामध्ये कुठेही खगोलशास्त्राचा अभ्यास बॅचलर्स लेव्हलला करता येत नाही. एक तर आपल्याला BSc फिजिक्स किंवा मॅथमॅटिक्स असं करून पोस्ट ग्रॅज्युएशनला ॲस्ट्रोफिजिक्स असं करता येतं. मला मात्र खगोलशास्त्राचा म्हणजे ॲस्ट्रॉनॉमीचाच अभ्यास करायचा होता. मग मी जी गॅप घेतली त्याच्यामध्ये अनेक ॲस्ट्रॉनॉमीचे ऑनलाईन कोर्सेस मी शिकले. आणि नवीन नवीन कोर्सेस शोधता शोधता मला शोध लागला युनिव्हर्सिटी ऑफ सेंट्रल लँकशायरचा. ही UK मधली युनिव्हर्सिटी डिस्टन्स लर्निंगने ॲस्ट्रॉनॉमीची ऑनर्स बॅचलर्स डिग्री देत होती. पण ही डिग्री पूर्ण करायला 8 वर्ष लागणार होती. काही हरकत नाही, मला जे आवडतं ते मला शिकायला मिळणार होतं आणि बरोबरच ॲस्ट्रॉनॉमीचे प्रोग्रामसुद्धा अरेंज करता येणार होते. माझी UCLANमध्ये ॲडमिशन झाली आणि त्याचबरोबर ॲस्ट्रॉन SHK ट्रस्ट या नावाची संस्था मी स्थापन केली. 18व्या वर्षी या संस्थेची मी CEO झाले आणि त्याच्यामार्फत ॲस्ट्रॉनॉमीचा प्रचार करायला मी सुरुवात केली. ॲस्ट्रॉनॉमीचा पार्ट टाईम अभ्यास करणारी ॲस्ट्रॉनॉमर आणि फुल टाईम प्रचार करणारी एंटरप्रेन्युअर अशी मी ॲस्ट्रोप्रेन्युअर बनले. मला असं लक्षात आलं की भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 51H मध्ये असं लिहिलं आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. पण असं असतानासुद्धा एकीकडे इस्रो मंगलयानावरती काम करत होतं आणि दुसरीकडे पत्रिकेत मंगळ आहे म्हणून मुलामुलींची लग्न जुळत नव्हती. समाजातली ही दरी भरून कशी काढायची? ते करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनाचाच प्रचार करायला हवा होता आणि त्यासाठी माझ्या हातात काठी होती ॲस्ट्रॉनॉमीची. पण मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू कशी? 3-4 वर्ष पुण्यामध्ये राहून मी पुण्यातल्या लोकांसाठी काम केलं, पण मला तेवढं इनफ वाटेना. माझ्या एका फोटोग्राफर मित्राच्या मदतीने मग आम्ही ॲस्ट्रॉनॉमीचे व्हिडिओज बनवायचं ठरवलं. कॅमेराच्या मागे तो उभा असायचा आणि कॅमेरासमोर उभं राहून मी बडबड करायचे. स्वतःच स्क्रिप्ट लिहायचं, स्वतःच ग्राफिक डिझायनिंग करायचं, स्वतःच व्हिडिओ एडिटिंगसुद्धा करायचं. पण हे सगळं करता करता माझ्या हे लक्षात आलं की लहानपणीची माझी कलेची आणि नाटकाची आवड इथे उपयोगी पडत होती. म्हणजे सायन्स आणि क्रिएटिव्हिटी अगदीच काही अपोजिट नव्हतं. मग हाच आमचा USP बनला, सायन्स अँड क्रिएटिव्हिटी हँड इन हँड. 2016मध्ये जेव्हा इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल यूथ कॅम्प या इंग्लंडमधल्या कॅम्पमध्ये माझं सिलेक्शन झालं, तेव्हा तिथे आलेल्या अनेक वेगळ्या वेगळ्या देशातल्या लोकांनी आमच्या या ॲस्ट्रॉनॉमिकल व्हिडिओजचं कौतुक केलं. दरम्यान डिपार्टमेंट ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी, सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने सुद्धा आम्हाला असे व्हिडिओज बनवण्यासाठी ग्रांट दिली आणि आम्ही ॲस्ट्रॉनॉमी फॉर द बिगिनर्स या नावाने त्यांच्याबरोबर प्रोजेक्ट केला. याच वेळेस माझी डॉक्टर जयंत नारळीकर, डॉक्टर गोविंद स्वरूप, डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्याशी भेट झाली आणि माझे लहानपणीचे मेंटॉर्स, माझे लहानपणीचे हिरो माझे मेंटॉर्स बनले.
एकदा मला आठवतंय, मी गोविंद स्वरूप सरांच्या घरी त्यांच्याशी चर्चा करायला गेले असताना ते म्हणले की सगळ्यांच्याच मनात प्रश्न असतात, पण लोक ते विचारत नाहीत. वन शुड आस्क क्वेश्चन्स. वी आर हिअर टू आन्सर. आणि खरंच की लहान असताना माझ्या मनामध्ये जे प्रश्न पडले होते त्यांचाच तर पाठपुरावा करत मी इथपर्यंत पोचले होते. मग लोकांच्या मनात कधी ॲस्ट्रॉनॉमीबद्दल प्रश्नच पडले नसतील का? त्यांना त्याची उत्तरं मिळत नसतील? ॲस्ट्रॉनॉमीचं ऑथेंटिक नॉलेज तर कोणालाही कुठेही आणि कधीही अवेलेबल व्हायला पाहिजे ना. मग ती व्यक्ती लहान असो किंवा वयस्कर, शहरी असो किंवा अगदी आदिवासीसुद्धा. इथे माझ्यातली एंटरप्रेन्युअर जागी झाली. मला भरून काढता येईल अशी गॅप मला दिसली. ॲस्ट्रॉनॉमीचं वन स्टॉप शॉप पाहिजे. इथे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील असं काहीतरी पाहिजे. सगळ्यांना समजेल, आवडेल अशा पद्धतीने ॲस्ट्रॉनॉमीचं डिजिटायझेशन करण्याची आयडिया मला सुचली आणि ॲस्ट्रॉन एराचा जन्म झाला. astroneera.org ही जगातली सगळ्यात पहिली अशी वेबसाईट ठरली जिथे ॲस्ट्रॉनॉमीचा प्रचार करणारे ई-लर्निंग कोर्सेस अवेलेबल आहेत. Where do we stand in the universe? How to do astronomy without telescope? How to buy my first telescope? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं छोट्या छोट्या व्हिडिओ कोर्सेसमधून तुम्हाला ॲस्ट्रॉनेरावर दिसतील. तुम्हाला जर का ॲस्ट्रॉनॉमीबद्दल जिज्ञासा असेल, त्याबद्दल काही समजून घ्यायचं असेल किंवा तुम्हाला ॲस्ट्रॉनॉमीमध्ये करिअर करण्याआधी ॲस्ट्रॉनॉमीची काही माहिती हवी असेल तर ॲस्ट्रॉन एराची तुम्हाला नक्कीच मदत होईल. माझ्या स्टार्टअपला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटने सुद्धा खूप सपोर्ट केला. 2018मध्ये वुमन स्टार्टअप प्रोग्राममध्ये टॉप 100 वुमन एंटरप्रेन्युअर्समध्ये देशभरातल्या माझं सिलेक्शन झालं आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट नागपूरमध्ये माझं इन्क्युबेशन झालं. याच दरम्यान माझ्या युनिव्हर्सिटीने रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीला माझ्या कामाबद्दल सांगितलं आणि फेलोशिपचं रेकमेंडेशन पाठवलं. मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजे 12 जानेवारीला रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीला 200 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या संस्थेची मी फेलो आहे याचा मला फार अभिमान वाटतो. ॲस्ट्रॉनॉमीचा प्रचार करण्यासाठी म्हणून मी जी ही संस्था चालू केली त्याच्यामधून जे काम मी करत आले त्याच्या दरम्यान मला अनेक वेगवेगळे अनुभव आले. कोणी मला लहान मुलगी म्हणून अंडर एस्टिमेट केलं, तर कोणी कॉम्पिटिशन म्हणून खाली ओढलं. कोणी फसवलं तर कोणी फायदा करून घेतला. पण आज माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून एक टीम उभी आहे आणि माझं ड्रीम शेअर करते. यापेक्षा मोठी गोष्ट काय असणार? ॲस्ट्रॉनॉमीचा एक वेगळाच दृष्टिकोन आपल्याला मिळतो जेव्हा आपण ॲस्ट्रॉनॉमीचा अभ्यास करतो. जेव्हा आम्ही लोकांपर्यंत हे पोचवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आम्हाला अनेक वेगळे अनुभव येतात. याच्यामध्ये काही गमतीशीर अनुभवसुद्धा असतात बरं का. एकदा मला एका व्यक्तीचा फोन आला, तुमच्या टेलिस्कोपमधून शनी दिसतो का हो? माझ्या राशीला त्याने 7.5 लावली आहे, बघतोच हा अशुभ ग्रह कसा दिसतो ते. हा व्यक्ती एवढ्यावरच थांबला नाही, तर तो मला असं म्हणायला लागला की तो ॲस्ट्रॉलॉजर आहे आणि त्याला आमच्या प्रोग्रामला येऊन लोकांना हे सांगायचं आहे की शनी त्यांचं आयुष्य कसं अफेक्ट करतो. असाच दुसरा एक अनुभव. एका व्यक्तीला आमच्या स्टार गेझिंग प्रोग्रामला यायचं होतं, पण तो म्हणला की फी मात्र तो नंतर भरेल. त्याला कारण विचारलं तर म्हणे, अहो आज अमावस्या आहे, आज पैशाचे व्यवहार करणं अशुभ असतं. हे अनुभव शहरांमध्ये येतात यावर विश्वास बसणं जरा कठीण आहे ना. आपण शाळेमध्ये खगोलशास्त्राबद्दल भूगोलाच्या पुस्तकात शिकलेलं असतो, पण तेव्हाच रट्टा मारून आता ते विसरूनही गेलेलं असतो. ज्या तरुण मुलांना ॲस्ट्रॉनॉमीमध्ये करिअर करण्याची इच्छा असते ते मात्र आमच्याकडे जरूर येतात, व्हॉलंटिअर म्हणून कामही करतात. एकदा एक असाच मुलगा 11वीत असताना आमच्या ॲस्ट्रोटेनमेंट या कार्यक्रमाला आला. त्यानंतर त्याचं ॲस्ट्रॉनॉमीचं वेड वाढतच गेलं आणि आता तो कलकत्त्याच्या आयसरमध्ये शिकतोय. 10वी नंतर एक मुलगी तिच्या आईवडिलांना घेऊन नाशिकहून पुण्याला मला भेटायला आली. तिला ॲस्ट्रॉनॉमीमध्ये करिअर करायचं होतं. ॲस्ट्रॉनॉमीचा अभ्यास कुठे करायचा, त्याच्या करिअरच्या काय अपॉर्च्युनिटीज आहेत हे सगळं तिच्याच बरोबर तिच्या आईवडिलांनी सुद्धा नीट समजून घेतलं.
अभ्यासक्रमाच्या बाहेरचं मुलांना काहीतरी शिकायला मिळावं यासाठी आता शाळासुद्धा धडपड करतात. अनेक शाळांकडून आम्हाला ॲस्ट्रॉनॉमी वर्कशॉप अरेंज करण्यासाठी बोलावणी येतात. अशाच एका ॲस्ट्रॉनॉमी वर्कशॉप करताना एका शाळेतल्या मॅडम एका अंध मुलाला घेऊन आल्या. त्याचा हात मी अलगद टेलिस्कोपवर ठेवला आणि सांगितलं, याच्यातून आपल्याला चंद्र नेहमीपेक्षा जवळ दिसतो. त्याने टेलिस्कोपला चाचपडत विचारलं, या ट्यूबमध्ये येतो का चंद्र? चंद्र गार असतो का, खडबडीत असतो की गुळगुळीत? तो इतक्या उत्सुकतेने प्रश्न विचारत होता ना, त्याच्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं दिली, पण त्याला टेलिस्कोपमधून चंद्र नाही दाखवू शकले याची मला खंत वाटत राहिली. आम्ही जेव्हा खेड्यापाड्यांमध्ये टेलिस्कोप घेऊन जातो तेव्हा लहान मोठे सगळेच आमच्या भोवती गराडा घालतात. अगदी शिस्तीत शांतपणे बसून सगळं समजून घेतात. त्यांचे प्रश्नसुद्धा फार इंटरेस्टिंग असतात. या प्रश्नांमध्ये नेहमी हा एक प्रश्न येतो, तुमचा एलियनवरती विश्वास आहे का हो? माझा आहे. मला असं वाटतं ॲस्ट्रॉनॉमीचा अभ्यास करणाऱ्या बऱ्याच जणांचा एलियन्सवरती विश्वास असेलच. एकदा नील डिग्रेस टायसन या ॲस्ट्रॉनॉमरला एका माणसाने प्रश्न विचारला की जर का एलियन्स अस्तित्वात असतीलच तर ते आपल्याला भेटायला कधी का नाही आले? त्यांनी कधी आपल्याला कॉन्टॅक्ट का नाही केला? याच्यावर टायसन काय म्हणाले बघा, समजा तुम्ही चालत चालत चाललेले असताना तुम्हाला रस्त्याच्या कडेला एक नाकतोडा दिसला. तुम्ही तिथे जरासं थांबून त्या नाकतोड्याला विचाराल का, काय रे नाकतोड्या, कसं काय, बरं चाललंय ना? अहो डॉक्टर टायसन, काही काय म्हणताय? नाकतोड्याला कसं कळेल मी काय म्हणतोय ते? मित्रांनो, लक्षात येतंय का काय मांडण्याचा प्रयत्न आहे ते? ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज यासारख्या गोष्टी सिरियसली न घेणारे आणि लाईट पोल्युशनची साधी कन्सेप्टसुद्धा माहीत नसलेले आपण या एलियनसाठी नाकतोडाच असू कदाचित. आपल्याला हे सगळं समजून घेण्यासाठी आपलं विश्वाशी किती गाढ नातं आहे हे समजायला हवं. हे मला तुम्हाला सांगण्यासाठी कार्ल सेगन या एका अमेरिकन शास्त्रज्ञाच्या वाक्याची मदत घ्यायला लागणार आहे. द आयर्न इन आवर ब्लड, द कॅल्शियम इन आवर बोन्स अँड द फॉस्फरस इन आवर DNA इज मेड आउट ऑफ द स्टार स्टफ. जेव्हा तारा म्हातारा होतो आणि फुटतो तेव्हा त्याच्यापासून जे गॅसेस आणि डस्ट अंतराळात फेकले जातात त्याचपासून पुढे हजारो तारे बनतात. या ताऱ्यांभोवती फिरणारे ग्रहसुद्धा त्याचपासून बनलेले असतात आणि त्या ग्रहावरचे आपणसुद्धा शेवटी त्याचपासून तर बनलो आहे. सो वी आर लिटरली मेड आउट ऑफ द स्टार स्टफ. बघा, जे आपण म्हणतो की पिंडी ते ब्रह्मांडी, ते किती अक्षरशः खरं आहे. जसं मी मगाशी म्हणलं की ॲस्ट्रॉनॉमीचा अभ्यास हा आपल्याला वेगळाच दृष्टिकोन देतो, त्याची एक झलक मी तुम्हाला देते. तुम्ही असा विचार करा की एका विमानात बसलेले आहात. विमानाने टेक ऑफ केलं की तुम्हाला खालचे लोक, कार्स, बिल्डिंग्स छोटं छोटं दिसायला लागेल. आपण जसे अजून उंच जाऊ तसं आपल्याला या गोष्टी दिसेनाशा होतील आणि आपल्याला समुद्र, डोंगर, दऱ्या, नद्या या गोष्टी दिसायला लागतील. आपण जर का अजून वर गेलो तर आपल्याला जाणवेल की क्षितिजाला गोलवा यायला लागला. आपण जसे अजून उंच जाऊ तशी आपल्याला संपूर्ण पृथ्वी गोल होताना दिसेल. नाही, आपल्याला इथे थांबायचं नाही, आपल्याला अजून उंच जायचं आहे. आपण जसे उंच उंच जाऊ तसं आपल्याला हे जाणवेल की पृथ्वी हळूहळू छोटी दिसायला लागली. आता आपल्याला पृथ्वी तशी दिसतीये जशी नील आर्मस्ट्रॉंगला चंद्रावरून दिसली होती. जरा तुमचा हात वर करून, अंगठा वर करून बघा बघू, पृथ्वी लपली त्याच्या मागे. कसं वाटतंय? आसपास सगळीकडे अंधार, कसलाच आवाज नाही. कसं वाटतंय? इथून आपल्याला देशातल्या सीमारेषा दिसत नाहीयेत, ना जातीपातींमधला भेद दिसतोय, ना पैसे, ना सत्ता. हा असाच विचार जर का सगळ्यांनी केला तर? मला वाटतं हा विचार आपल्याला आपल्या बऱ्याचशा प्रॉब्लेम्सच्या मुळाशी नेईल आणि ते सॉल्व्ह करायला मदत करेल. मला वाटतं ॲस्ट्रॉनॉमीचा अभ्यास करणाऱ्या लोकांना इक्वालिटीची कन्सेप्ट ही फार जवळून समजते. ॲस्ट्रॉनॉमीचा अभ्यास सगळ्यांना करण्याची संधी मिळावी म्हणून आम्ही सध्या आदिवासी लोकांबरोबर काम करतोय. एकदा आम्ही टेलिस्कोप घेऊन आदिवासी शाळेत गेलो तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की आदिवासी लोकांचा ॲस्ट्रॉनॉमीकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्यापेक्षा खूपच वेगळा आहे.
आणि जास्त आपुलकीचा आहे. आपल्या भारतीय पुराण कथांमध्ये सुद्धा राशी नक्षत्रांच्या कथा आहेत. आपल्याला ध्रुव बाळाची गोष्ट माहिती असल्याने ध्रुव ताऱ्याचं अढळ स्थान याबद्दल आपल्याला थोडीफार कल्पना असते. जगभरातले ॲस्ट्रॉनॉमर सोयीचं पडावं म्हणून ग्रीक मायथॉलॉजिकल स्टोरीजचा रेफरन्सिंगसाठी उपयोग करतात. या आदिवासींच्या मात्र राशी आणि नक्षत्रांच्या स्वतंत्र कथा आहेत. एकदा 2 आदिवासी मुली मला येऊन म्हणाल्या की त्यांना टेलिस्कोप कसा हाताळायचा हे शिकायचं. अगदी सफाईने शिकल्यासुद्धा. त्यानंतर पुण्यामध्ये एक सायन्स कॉन्फरन्स असणार होती आणि यासाठी म्हणून मी त्यांना मदतीला बोलवलं. तिथे त्यांची माशेलकर सरांची भेट झाली. माशेलकर सरांनी त्यांना विचारलं की तुम्हाला मोठं होऊन काय व्हायचं आहे. एका मुलीने चटकन उत्तर दिलं, मला मोठं होऊन श्वेताताईसारखं व्हायचं आहे. मित्रांनो, आज मी 95 देशातल्या 2000 लोकांपर्यंत पोहोचले, पण एका आदिवासी मुलीची मी हिरो झाली आहे यातच मला खरं समाधान वाटतं. थँक्यू.